सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे निकाल हाती आलेले आहेत आणि तब्बल 11,065 मतांनी दीपक केसरकर हे आघाडीवर आहेत। मोठं मताधिक्य या ठिकाणी दीपक केसरकर यांना पाहायला मिळते। आपल्यासोबत आहेत संजू परब, ज्यांनी या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये प्रचार यंत्रणा ही चोख राबवलेली होती आणि निश्चितच कुठेतरी या संपूर्ण प्रचार यंत्रणेचं फळ हे महायुतीला मिळताना आपल्याला दिसतंय। आपल्यासोबत आहेत संजू परब, काय सांगाल? मोठं मताधिक्य हे तब्बल 11,000चं मताधिक्य हे मिळालेलं आहे दीपक केसरकर यांना, काय सांगाल? पहिल्यांदा मी जनतेचे आभार मानतो की जनतेने महायुतीवर विश्वास ठेवला, त्याच्यामुळे हा तुम्हाला कौल दिसतोय। आणि कार्यकर्त्यांची मेहनत, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, जी मेहनत घेतली ती अतुलनीय अशी मेहनत घेतली आहे। बूथ जिंकण्याचं काम हे कार्यकर्त्यांनी केलेलं आहे आणि त्याची प्रचिती तुम्हाला आज आलेली आहे। आणि मला असं वाटतं की 40,000च्या फरकाने दीपकभाई निश्चितपणे निवडून येतील आणि हा सर्व विजय हा कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा आहे। निश्चितच 7व्या फेरी अखेरचे हे निकाल आलेले आहेत। अजूनही जवळजवळ 23 फेऱ्यापर्यंत मतमोजणी होणार आहे। काय अंदाज आहे तुमचा, किती लीडपर्यंत जातील दीपक? तेच बोललो तुम्हाला, 40,000च्या फरकाने दीपकभाई निश्चितपणे निवडून येतील, यात कोणतीही शंका नाही। प्रचार यंत्रणा चोख राबवलेली होती, काटेकोर पद्धतीने या ठिकाणी बारीक बारीक गोष्टींवर लक्ष दिलेला होता। आपण संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढलेला होता। काय सांगाल, कशा प्रकारे याचं फळ मिळतंय का, काय सांगाल? तेच सांगते तुम्हाला, बूथ वाईज आम्ही नियोजन केलेलं होतं, झडपी वाईज नियोजन केलं होतं। बूथ वाईज प्रत्येक बूथ जिंकण्याचा आम्ही चंग बांधला होता आणि त्या बूथवर तशी यंत्रणा आम्ही पुरवली होती। त्याच्यामुळे आम्हाला माहिती होतं काही जरी झालं तरी आम्ही 60% राहणार, या हिशोबानेच आम्ही बूथची यंत्रणा राबवली होती। आणि आता त्याचं तसंच दिसतंय, जे आहे तेच चित्र समोर येतं आहे की प्रत्येक फेरीमध्ये दीपकभाई 55 ते 60% प्रत्येक फेरीत आहेत। निश्चितच बूथनिहाय काटेकोर पद्धतीने नियोजन केल्यामुळे हा रिझल्ट दिसतोय, संजू परब यांनी सांगितलेलं। आपल्यासोबत भाजपचे या ठिकाणी गोंदावळे आहेत। काय सांगाल, रिझल्ट हाती येतोय, तब्बल महायुतीला या ठिकाणी मोठं यश मिळतंय सावंतवाडी मतदारसंघात, काय सांगाल? सर्वप्रथम मी खासदार राणेसाहेब, आमचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं अभिनंदन करतो, दीपकभाईंचं सुद्धा अभिनंदन करतो। या सर्व लोकांनी, आमच्या प्रमुख नेत्यांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं होतं, ज्याप्रमाणे प्रचार यंत्रणा राबवण्याची सूचना केलेल्या होत्या, त्याप्रमाणे प्रत्येक बूथवर व 50 प्रमुखापर्यंत आम्ही प्रचार यंत्रणा राबवलेली होती। आमचे जे तालुकाध्यक्ष होते यांच्यावर मोठा हे जोर होता आणि त्या तालुकाध्यक्षांनी जी त्यांना सांगितलं होतं, जी सूचना केली होती ती सूचना तंतोतंत पाळली। आमचे महेश सरंग असतील, जिल्हा सरचिटणीस, यांनीसुद्धा या विभागामध्ये विधानसभेमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात काम केलं होतं। त्यांच्याबरोबर संजू परब होते, या दोघांनी सुद्धा जोडगोळीने पूर्ण प्रचार यंत्रणा हातात घेतली होती आणि प्रत्येक गावात व्यक्तिशः जाऊन त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्यांची समजूत काढून कोणाचे काय हेवे दावे असतील ते दूर करून या दोघांनी मोठ्या प्रमाणात काम केलं असल्यामुळेच हा विजय निश्चित झाला होता। आणि आम्हाला पहिल्यापासून माहिती होती की दीपकभाई कमीत कमी 50 ते 60% राहणार आणि त्याप्रमाणे झालं आहे। रवींद्र चव्हाण साहेब असतील, राणेसाहेब असतील, यांचं खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनाचा आम्हाला खूप खूप फायदा झाला। निश्चितच महायुतीच्या सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, यांच्या मेहनतीचं फळ या ठिकाणी मिळालेलं आत्ताच या ठिकाणी संजू परब असतील, गोंदावळे असतील यांनी सांगितलेलं आहे। अजूनही फेऱ्या या ठिकाणी व्हायच्या आहेत, निकाल हाती यायचे आहेत। तब्बल 7व्या फेरी अखेर 11,000चं लीड हे दीपक केसरकर यांना मिळालेलं आहे आणि यानंतर दीपक केसरकर तब्बल किती हजाराच्या लीडावर जातात हे पुढील फेरीत आपल्याला स्पष्ट होणार आहे। कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, सावंतवाडी। थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।